तर चंद्रकांत दादा पाटील चुटकी वाजवत सांगायचे बारामती सुप्रिया सुळेंचा पराभव करणार, मात्र जनतेनं त्यांची बोट शाहिस्तेखानासारखी कापली असा हल्ला बोल संजय राऊत यांनी केला. दरम्यान काल ठाकरेंचा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला खूप फायदा झाला, ठाकरेंनी अनेक दौरे करूनही केवळ 9 जागा जिंकवल्या असं विधान जे आहे चंद्रकांत पाटलांनी केलं होतं. मेहनत माझं म्हणणं आहे की उद्धवजीने घेतली लोकसभेमध्ये, मला म्हणजे एक मित्र आहे ना, त्याने मला मनामध्ये अशी भीती वाटायची, कारण काही ना काही आजारपण ही सगळ्यांनाच असतात, तशी त्यांची पण आहेत, पण ते खूप फिरले, त्यांना 9 मिळाले. आणि खरं म्हणजे 2019 सरकार कंटिन्यू झालं असतं, म्हणजे युती कंटिन्यू झाली असती, तर ज्यांनी घरलाच जायचं होतं, मध्ये वाटेत थांबायचंच नव्हतं, त्यांच्या मात्र 13-8 झाल्या. उद्धवजीने पण याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, 2019 राहिले असते एकत्र तर ही सगळी जी वाताहत झाली नसते. त्यामुळे याच्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने स्वतःचा फायदा अगदी बक्कळ करून घेतला, बक्कळ. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जास्त सीटा आल्या, मोठा फायदा झाला, त्यामुळे कुठेतरी युती कशाला सोडली असं चंद्रकांत पाटील देखील विचारतात, कशाला युती. चंद्रकांत पाटलांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नका, त्यांनीच तर युती तोडली आमची, त्याच्यात तेही सहभागी आहे, तेव्हा तेही गर्वानं छाती पुढे काढून चालत होते ना. त्यांना बारामतीमध्ये सुप्रियाचा पराभव असा असा करायचा होता ना. गेले गेले शरद पवार, गेले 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 ठाकरे गेले, आता त्यांची जी बोटं आहेत ना ती शाहिस्ताखानाप्रमाणे छाटली आहेत या राज्याच्या जनतेनं.